व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कलेजी पेठा मसाला। आणि त्यासाठी इथे मी छोटा कुकर घेतलेला आहे। त्याच्यात मी टाकलेले आहेत 2 चमचे तेल। हे अर्धा किलो कलेजी पेठा आहे, जे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाणी निथळून घेतलेला आहे। इथे मी काय गरम मसाले घेतलेत ते आपण आता तेलात ऍड करणार आहे। एक छोटा दालचिनीचा तुकडा, 7-8 काळी मिरी, 4 लवंग, 4 वेलची आणि 2 तेजपान। आता हे छानपैकी आपण मसाले जे आहेत ना ते तेलात टाकलेले आहेत। तर त्या मसाल्यांमध्येच आपण एक मोठा कांदा आहे, ज्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे। कांदा आपण छान फ्राय करून घ्यायचा आहे। हा एक कांदा आहे मोठा, आणि ह्याच्या सोबतच मी टाकणार आहे 2 चमचे आलं लसणाची पेस्ट। आणि आलं लसणाची पेस्ट आणि कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा छान हलका गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत। कांदा परततोय तोपर्यंत मी मसाले सांगते तुम्हाला काय घेतले। काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे अर्धा चमचा, 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून धने पावडर आणि अर्धा छोटा चमचा जिरा पावडर। हे सगळे मसाले तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण आपण हिरवी मिरची देखील ह्याच्यात ऍड करणार आहे। इथे मी घेतलेला आहे 1 टोमॅटो, ह्याच्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची वाटून घेतलेला आहे। आपण ह्याच्यामध्ये दही देखील ऍड करणार आहे, त्यामुळे टोमॅटो एकच घेतलेला आहे मी। तुम्हाला आवडत असेल तर दही ऍड करा, नाही तर स्किप पण करू शकता, पण टेस्ट ह्याची छान येते। तर आपण ही कांद्याची पेस्ट छान अशी लाईट ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया। हे पहा, आता आपला कांदा आहे ना छान असा लालसर झालेला आहे। तर आता आपण काय करायचंय, जे मी मसाले तुम्हाला दाखवले होते ना ते ह्याच्यामध्ये ऍड करायचे आहेत। मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत। आता जे कलेजी आणि पेठा ठेवलं होतं ते ऍड करायचं आहे। छान असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे। 1-2 मिनिटं। आता आपण ह्याच्यामध्ये जी टोमॅटो आणि हिरवी मिरची ठेवली होती ना त्याची पेस्ट आपण ऍड करायची आहे। आणि परत एकदा कलेजी पेठा फ्राय करायचा आहे। इथं मी घेतलेला आहे 2 चमचे दही, 2 मोठे चमचे भरून दही घेतलेला आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही ऍड करा, नाही टाकलं तरी काहीही हरकत नाही, जसं तुम्हाला आवडेल तसं। आता आपण छान ह्याला असं मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आणि ह्याला 5 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे। आता 5 मिनिटं झालेली आहे। आता आपण ह्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मीठ टाकून आपण ह्याला छान असं मिक्स करायचं आहे। आणि त्यानंतर ना आपण ह्याच्यात टाकायचं आहे गरम मसाला आणि कसुरी मेथी। जर तुम्हाला कसुरी मेथीची चव नसेल आवडत, नाही टाकली तरीही चालेल। इथे मी ऍड करते 3 हिरव्या मिरच्या, ज्यांना मी मधून चिरून घेतलेला आहे।
आपण या स्टेजला याच्यामध्ये 1 छोटी वाटी पाणी ऍड करणार आहे. आता आपण आहे ना कुकरचं झाकण लावणार आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. तर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. हे पहा, आता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये आपला पेठा शिजेल. कलेजी शिजायला वेळ लागत नाही, पण पेठ्याला वेळ लागतो, म्हणून मी इथं कुकरचा वापर केला आहे. तुम्ही गॅसवर शिजवत असाल तर तुम्हाला 20 मिनटं शिजवावं लागेल. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या 3 शिट्ट्या आपण मीडियम गॅसवरती करून घेतलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण खोलूया. हे पहा कसं दिसतोय आपला छान असा कलेजी पेठा. हे पहा ग्रेव्ही दिसते ना, एकदम टेस्टी टेस्टी यमी यमी. तर हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर छानपैकी आपला पेठा आणि कलेजी शिजलेली आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपला कलेजी पेठा मसाला कसा दिसतोय मी सगळीकडून दाखवते. इथं मी लिंबू आणि कांद्याने गार्निश केलेला आहे आपल्या डिशला. कसा दिसतोय ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.